नमस्कार मित्रांनो. विषय असा आहे की आजच्या डिजिटल युगात माहिती आणि तंत्रज्ञानाने आपल्या जीवनात क्रांती घडवून आणली आहे. ही गोष्ट आपल्याला सर्वांना माहिती आहे. इंटरनेट आणि सोशल मीडियामुळे जग आधी जवळ आले असले तरी या नवीन युगासोबत काही गंभीर प्रश्न उभे राहिले आहेत. मग विशेषतः यात नागरिक आणि त्यांच्या गोपनीयतेच्या हक्कासंबंधी याच पार्श्वभूमीवर भारत सरकारने नवीन माहिती तंत्रज्ञान ITने 2021 आणले आहे आणि नागरिक गोपनीयता हक्क विधेयक जे आहे हे प्रस्तावित केले आहे. तर मित्रांनो, या दोन्ही कायद्यांचा उद्देश काय असावा? तर या दोन्ही कायद्यांचा उद्देश असा आहे की डिजिटल अधिकारांचे जे संरक्षण आहे ते संरक्षण करणं आणि इंटरनेट कंपन्यांच्या कार्याला अधिक जबाबदार बनवणं आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण या दोन्ही कायद्यांविषयी जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण नागरिक गोपनीयता हक्क विधेयक, ज्याला प्रपोज सिटीजन प्रायव्हसी राईट बिल असं म्हणतो. तर नागरिक गोपनीयता हक्क विधेयक हे जे आहे हे भारतातील प्रत्येक नागरिकाच्या गोपनीयतेच्या मूलभूत अधिकारांना कायदेशीर संरक्षण प्रदान करण्याचं काम करेल आणि त्या उद्देशाने हे बिल आणलं जाते. मग हे जे विधेयक आहे हे व्यक्तीच्या वैयक्तिक माहितीनुसार त्याच्या संकलनावर, त्याच्या साठवणुकीवर, त्याच्या प्रक्रियेवर आणि त्याच्या वापरासाठी नियम आणि मार्गदर्शक तत्त्व घालून देईल. मग हे जे बिल आहे हे गोपनीयतेच्या हक्कांची गरज काय, हे बिल आणण्याची गरज काय, तर ते आपण पुढे बघूया. तर मग गोपनीयता हा प्रत्येक व्यक्तीचा मूलभूत मानवाधिकार आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 21 मध्ये जीवन जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या अधिकारात गोपनीयतेचा हक्क अंतर्भूत आहे. असे सर्वोच्च न्यायालयाने अनेक प्रकारांमध्ये स्पष्ट केलं आहे. डिजिटल युगात व्यक्तींची माहिती मोठ्या प्रमाणात ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स आणि संस्थांद्वारे गोळा केली जाते. मग या माहितीचा गैरवापर होण्याची शक्यता सुद्धा असते, ज्यामुळे व्यक्तींच्या स्वातंत्र्यावर आणि सुरक्षिततेवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे एका मजबूत गोपनीयता कायदा असणे आणि त्यात अत्यंत पारदर्शकता असणे अत्यंत आवश्यक आहे. मग हा कायदा असा आहे की जो नागरिकांच्या माहितीचे संरक्षण करू शकेल आणि कंपन्यांना त्याच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देईल. तर मग या विधेयकाची प्रमुख वैशिष्ट्य कोणती आहेत? तर जरी हे विधेयक अजून प्रस्तावित अवस्थेत असेल तरी मागील चर्चा आणि जागतिक स्तरावर गोपनीयता कायद्यांच्या आधारावर याची काही प्रमुख वैशिष्ट्ये अपेक्षित आहेत. याच्यात सर्वात पहिले व्यापक व्याप्ती हे महत्त्वाचं आहे. हे विधेयक सरकारी आणि खाजगी अशा दोन्ही संस्थांना लागू होण्याची शक्यता आहे, ज्या भारतीय नागरिकांच्या वैयक्तिक माहितीवर प्रतिक्रिया करतात. यात दुसरा मुद्दा येतो वैयक्तिक माहितीची व्याख्या. मग विधेयकात वैयक्तिक माहितीची एक विस्तृत व्याख्या दिली जाईल, ज्यामध्ये नाव किंवा पत्ता किंवा संपर्क, एखाद्या व्यक्तीचा क्रमांक, त्याचा ईमेल ID, त्याचा आर्थिक माहिती, त्याची आरोग्य माहिती, त्याची लैंगिक आवड, त्याची बायोमेट्रिक डेटा आणि ऑनलाईन ॲक्टिव्हिटी यासारख्या माहितींचा समावेश त्यात असेल. तिसरं जे वैशिष्ट्य आहे हे सहमतीचे महत्त्व आहे. म्हणजे कोणत्याही संस्थेला नागरिकांची वैयक्तिक माहिती गोळा करण्यासाठी आणि वापरण्यासाठी त्यांची स्पष्ट आणि माहितीपूर्ण संमती घेणं बंधनकारक असेल. संमती विशिष्ट उद्देशासाठी असावी आणि ती कधीही तुम्ही मागे घेऊ शकत नाही. यात चौथं जे वैशिष्ट्य आहे हे डेटा प्रदानाचे अधिकार आहे. म्हणजे डाटा प्रिन्सिपल राईट्स आपण ज्याला म्हणतो. ज्या व्यक्तींना डेटा आहे त्याला अनेक अधिकार मिळतील, जसे की माहितीचा अधिकार, आपली कोणती माहिती गोळा केली जात आहे आणि ती कशी वापरली जात आहे ते जाणून घेण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला असेल. पाचवं वैशिष्ट्य असं आहे की सुधारण्याचा अधिकार. म्हणजे आपल्या डेटामध्ये काही चूक असल्यास तो सुधारण्याचा अधिकार सुद्धा आपल्याला मिळेल. त्यातलं सहावं जे वैशिष्ट्य आहे हे हटवण्याचा अधिकार. म्हणजे राईट टू बी फॉरगॉटन. म्हणजे काही विशिष्ट परिस्थितीत आपला डेटापासून किंवा सिस्टीममधून हटवण्याचा अधिकार आपल्याला असेल. म्हणजे सिस्टीममध्ये जो डेटा आपण सेव्ह केला आहे तो हटवण्याचा अधिकार सुद्धा आपल्याला असेल. याच्यातलं जे सातवं वैशिष्ट्य आहे ते डेटा पोर्टेबिलिटीचा अधिकार. म्हणजे आपला डेटा एका संस्थेकडून किंवा दुसऱ्या संस्थेकडून हस्तांतरित करण्याची मागणी करण्याचा अधिकार आपल्याकडे असेल. आणि शेवटचा म्हणजे प्रोफाइलिंग आणि ऑटोमेटेड निर्णयांना विरोध करण्याचा अधिकार. म्हणजे जिथे ऑटोमेटेड सिस्टीमद्वारे व्यक्तीबद्दल निर्णय घेतले जातात त्याला विरोध करण्याचा अधिकार सुद्धा आपल्याला असेल. तर याच्यात अजून एक प्रमुख कारण म्हणजे डेटा फ्युडेशरी आणि डेटा प्रोसेसरच्या जबाबदाऱ्या. म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटीज ऑफ डेटा फ्युडेशरी आणि डेटा प्रोसेसरी. तर मित्रांनो, डेटा प्रोसेसर ही एक आणखी महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे एखादी अशी संस्था असू शकते जी डेटा फ्युडेशरीच्या निर्देशनानुसार डेटा जमा करते आणि त्याच्यावरती प्रक्रिया करते. मग त्यांना देखील डेटा सुरक्षिततेचे नियम पाळणे आवश्यक असेल. डेटा लोकलायझेशन. म्हणजे विधेयकात काही संवेदनशील वैयक्तिक माहिती भारतामध्ये साठवण्याची तरतूद जी आहे ही असू शकते, जेणेकरून तिची सुरक्षा आणि कायद्याची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करता येईल. तर पुढचा मुद्दा असा आहे की ज्यांनी या डेटा जो जमा केला आहे याचं जर उल्लंघन केलं तर त्यांना दंड देण्यात येईल. म्हणजे कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या संस्थांवर कठोर आर्थिक दंड आणि इतर दंडात्मक कारवाईची तरतूद असेल. मग ज्याच्यामुळे कंपन्या डेटा संरक्षणाला गांभीर्याने घेतील.
तर मित्रांनो, हा जो कायदा आहे याचे अपेक्षित परिणाम काय असू शकतील किंवा आपण या कायद्यामुळे कोणते परिणाम अपेक्षित करू शकतो? तर या विधेयकामुळे भारतातील नागरिकांना त्यांच्या वैयक्तिक माहितीवर अधिक नियंत्रण मिळेल. जे कंपन्या डेटा गोळा करतात अशा कंपन्यांना डेटा गोळा करण्यापूर्वी आणि वापरण्यापूर्वी अधिक पारदर्शक आणि जबाबदार राहावे लागेल. ज्याच्यामुळे काय होईल, डिजिटल अर्थव्यवस्थेमध्ये नागरिकांचा विश्वास वाढेल आणि ते अधिक सुरक्षितपणे ऑनलाईन सेवांचा लाभ घेऊ शकतील. मित्रांनो, आता आपण बघूया नवीन माहिती तंत्रज्ञान नियम 2021, म्हणजे हा जो न्यू IT कायदा आहे 2021 याच्याविषयी आपण माहिती घेऊयात. तर नवीन IT नियम 2021 हे प्रामुख्याने सोशल मीडिया मध्यस्थ, महत्त्वपूर्ण सोशल मीडिया मध्यस्थ, ऑनलाईन कंटेंट प्रदाते आणि डिजिटल न्यूज पब्लिशर्स यांच्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे आणि जबाबदाऱ्या निश्चित करतात. तर मग प्रश्न असा की या कायद्याची गरज काय? तर मागील काही वर्षांमध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या प्लॅटफॉर्म्सवर प्रसारित होणाऱ्या कंटेंटमुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत, जसे की फेक न्यूज, द्वेषपूर्ण भाषण, सायबर बुलिंग आणि राष्ट्रीय सुरक्षेला धोका. मग या समस्यांवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यासाठी आणि वापरकर्त्यांना सुरक्षित ऑनलाईन वातावरण देण्यासाठी नवीन IT नियमांची गरज भासली. तर मग या कायद्यामध्ये काही तरतुदी दिल्या आहेत. तर पहिली तरतूद जी आहे ही मध्यस्थांसाठी योग्य परिश्रम, म्हणजे सर्व सोशल मीडिया मध्यस्थांना त्यांच्या प्लॅटफॉर्मवर बेकायदेशीर आणि हानिकारक कंटेंट रोखण्यासाठी जे योग्य उपाययोजना आहे हे करणे आवश्यक आहे. याच्यातली दुसरी जी तरतूद आहे ही महत्त्वपूर्ण सोशल मीडिया मध्यस्थांसाठी अतिरिक्त जबाबदाऱ्या, म्हणजे ज्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर मोठ्या संख्येने वापरकर्ते आहेत त्यांना अतिरिक्त जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. यामध्ये मुख्य अनुपालन अधिकारी, नोडल संपर्क व्यक्ती आणि निवासी तक्रार अधिकारी यांची नियुक्ती करणे, तसेच दर महिन्याला अनुपालन अहवाल प्रकाशित करणे यांचा समावेश आहे. त्यांना ऑटोमेटेड टूलचा वापर करून हानिकारक कंटेंटची ओळख पटवणे आणि ते काढून टाकणे अपेक्षित आहे. यात अजून एक तरतूद तक्रार निवारण यंत्रणा याच्या संबंधित करण्यात आली आहे. सोशल मीडिया कंपन्यांना वापरकर्त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी एक त्रिस्तरीय यंत्रणा स्थापित करावी लागेल. मग यात पहिल्या स्तरावर कंपनीचा स्वतःचा तक्रारी अधिकारी असेल. जी कंपनी असेल तिचा जो तक्रारी अधिकारी आहे हा पहिला असेल. नंतर दुसऱ्या स्तरावर स्वनियामक संस्था ही असेल आणि तिसऱ्या स्तरावर सरकारद्वारे नियुक्त तक्रार अपील समिती ही असेल. तिसरी जी तरतूद आहे ही OTT प्लॅटफॉर्म्स आणि डिजिटल पब्लिशर्स यांच्यासाठी वेगवेगळे नियम लावण्यात आले. OTT प्लॅटफॉर्म्स नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम व्हिडिओ यासारख्या प्लॅटफॉर्मला त्यांच्या कंटेंटचे स्वयंवर्गीकरण करावे लागेल. त्यांना कंटेंटच्या प्रकारानुसार योग्य डिस्क्लेमर दर्शवावे लागतील आणि पालक नियंत्रण यंत्रणा पुरवावी लागेल. डिजिटल न्यूज पब्लिशर्स यांना प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या नियमानुसार आणि त्यांच्या आचारसंहितेनुसार काम करावे लागेल. त्यांना त्यांच्या वेबसाईटवर तक्रार निवारण यंत्रणा देखील स्थापित करावी लागेल. पुढची जी तरतूद आहे ही माहितीची पहिली उदांता याच्याविषयी घेण्यात आली आहे. म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा, सार्वजनिक सुव्यवस्था किंवा बलात्कार आणि बाललैंगिक शोषण यासारख्या गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी सरकारला सोशल मीडिया कंपन्यांकडून विशिष्टची माहिती ही डायरेक्ट मिळेल. पुढे ब्लॉकिंगचे अधिकार सुद्धा देण्यात आले आहे. म्हणजे सरकारला कायद्यानुसार काही विशिष्ट कंटेंट ब्लॉक करण्याचा अधिकार असेल जर तो राष्ट्रीय सुरक्षा, सार्वजनिक सुव्यवस्था किंवा इतर कारणांसाठी धोकादायक असेल तर. मित्रांनो, हा जो नियम आहे याचे अपेक्षित परिणाम काय निघतील? तर नवीन IT नियमांमुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आणि ऑनलाईन कंटेंट प्रदात्यांवर त्यांच्या कंटेंटसाठी अधिक जबाबदारी येईल. वापरकर्त्यांना त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी एक औपचारिक यंत्रणा मिळेल आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर अधिक सुरक्षित वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र या निर्माणामुळे अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यावर आणि गोपनीयतेवर काही मर्यादा येऊ शकतात, अशी चिंता आपण व्यक्त करू शकतो. तर मग मित्रांनो, या दोन्ही कायद्यांचा एकत्रित परिणाम आणि त्याचा संबंध काय असू शकतो? तर या दोन्ही कायदे डिजिटल इकोसिस्टीममध्ये नागरिकांच्या हितांचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने आणले जात आहेत, परंतु त्यांचे कार्यक्षेत्र आणि लक्ष केंद्रित करण्याचे मुद्दे वेगळे आहेत. गोपनीयता विधेयक हे प्रामुख्याने व्यक्तीच्या वैयक्तिक माहितीच्या संकलन, प्रक्रिया आणि वापरासाठी नियम आणि अधिकार प्रदान करते, ज्याचा उद्देश कंपन्यांना वापरकर्त्यांचा डेटा हाताळण्यासाठी अधिक जबाबदार आणि पारदर्शक बनवणे आहे. यात IT नियम हे मुख्यत्वे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आणि ऑनलाईन कंटेंटच्या नियमांवर लक्ष केंद्रित करतात. याचा उद्देश प्लॅटफॉर्म्सवर हानिकारक कंटेंट रोखणे, तक्रार निवारण यंत्रणा ही स्थापित करणे आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या संस्थांना आवश्यक माहिती पुरवणे. जरी त्यांचे उद्दिष्ट काही प्रमाणात वेगळे असले तरी हे दोन्ही कायदे एकमेकांना पूरक ठरू शकतात. प्रभावी गोपनीयता कायद्यामुळे सोशल मीडिया कंपन्यांना वापरकर्त्यांच्या डेटाच्या संदर्भात अधिक जबाबदारीने वागावे लागेल
त्याचप्रमाणे IT नियमांमुळे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यास नागरिकांना त्यांच्या गोपनीयतेच्या अधिकारांचा अधिक चांगल्या प्रकारे वापर करता येईल. तर मग पुढे प्रश्न असा की एकत्रित आव्हाने आणि कोणते विचार असू शकतात या दोन्ही कायद्यांमुळे. तर या दोन्ही कायद्यांच्या अंमलबजावणीमुळे काही आव्हाने आणि विचारांचे मुद्दे आहेत. तर पहिला जो मुद्दा आहे हा अंमलबजावणीची जटिलता हा असू शकतो. म्हणजे मोठ्या प्रमाणात डेटा आणि ऑनलाईन कंटेंटच्या व्यवस्थापनासाठी एक मजबूत आणि प्रभावी अंमलबजावणी यंत्रणा तयार करणं हे एक मोठे आव्हान असेल. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि गोपनीयतेचा समतोल हा एक मुद्दा असू शकतो. कायद्याची अंमलबजावणी करताना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकांच्या गोपनीयतेच्या अधिकारांमध्ये योग्य समन्वय साधणे आवश्यक असेल. अतिकठोर नियम दोन्ही अधिकारांवर मर्यादा आणू शकतात. तिसरा जो मुद्दा आहे हा तंत्रज्ञानाचा वेग असू शकतो. माहिती तंत्रज्ञान आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्समध्ये सतत बदल होत असतात. कायद्यांना या बदलानुसार अद्ययावत ठेवावं लागेल जेणेकरून ते प्रभावी राहतील. पुढचा जो मुद्दा आहे हा आंतरराष्ट्रीय मानके असू शकतात. म्हणजे भारताच्या कायद्यांना जागतिक स्तरावरील गोपनीयता आणि सायबर सुरक्षा मानकांशी जुळवून घेणे महत्त्वाचे असेल, ज्यामुळे आंतरराष्ट्रीय डेटा हस्तांतरण आणि सहकार्यामध्ये अडथळे येणार नाहीत. पुढचा मुद्दा हा जागरूकता आणि शिक्षण असू शकतो. म्हणजे नागरिकांमध्ये त्यांच्या डिजिटल अधिकारांविषयी आणि कायद्यांविषयी जागरूकता वाढवणे आवश्यक आहे, जेणेकरून ते या अधिकारांचा योग्य वापर करू शकतील. तर मग आपण या दोघी कायद्यांविषयी माहिती मिळवली. तर मग या दोघी कायद्यांची माहिती मिळवल्यानंतर निष्कर्ष आपण असा काढू शकतो की हा जो नवीन माहिती तंत्रज्ञान नियम 2021 आणि प्रस्तावित नागरिक गोपनीयता हक्क विधेयक हे दोन्ही भारतीय डिजिटल परिसंस्थेमध्ये महत्त्वपूर्ण बदल घडवून आणण्याची क्षमता ठेवतात. या कायद्यांचे योग्य आणि प्रभावी अंमलबजावणी झाल्यास नागरिकांना त्यांच्या वैयक्तिक माहितीचे संरक्षण मिळेल आणि ऑनलाईन जे प्लॅटफॉर्म्स आहे हे अधिक जबाबदार आणि सुरक्षित होतील. तथापि कायद्याची अंमलबजावणी करताना सरकार, कंपन्या आणि नागरिक या सर्वांना एकत्रित येऊन काम करणे आवश्यक आहे, जेणेकरून या कायद्याचा उद्देश सफल होईल आणि डिजिटल युगात नागरिकांचे अधिकार सुरक्षित राहतील. या कायद्यामुळे एक असे डिजिटल वातावरण निर्माण होऊ शकेल जिथे नवीनता आणि नागरिकांमध्ये हक्क यांचा योग्य समन्वय साधला जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण नवीन माहिती तंत्रज्ञान नियम 2021 आणि प्रस्तावित नागरिक गोपनीयता हक्क विधेयक या दोघी कायद्यांविषयी माहिती मिळवली. जर तुम्हाला माहिती योग्य वाटली असेल, जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल व्हिडिओ, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.